त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पहिने येथील हॉटेल जवळ आढळून आला 9 फुटी अस्वल। सर्पमित्र ज्ञानेश्वर सोनार यांनी त्याला पकडून वनविभागाच्या मदतीने सोडले जंगलात। त्र्यंबकेश्वरचे सर्पमित्र ज्ञानेश्वर सोनार यांनी गेल्या काही महिन्यात तिसरा अजगर इंडियन रॉक पायथन हा पहिने घाटातील डगळे बाबा यांच्या हॉटेलजवळ पकडला। जवळपास 8.5 ते 9 फूट लांबीचा हा अजगर होता। गेल्या काही महिन्यातला हा तिसरा अजगर आढळून आला असल्याचे सोनार यांनी बुधवारी सांगितले। विश्वस्त सत्यप्रिय शुक्ला यांचा ज्ञानेश्वर सोनार यांना हॉटेल परिसरात अजगर असल्याचा फोन येताच सोनार तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले। त्यांनी अजगराला पकडून एका पोत्यामध्ये टाकले। जवळपास 15 किलोपेक्षा जास्त वजन असलेला अजगर सोनार यांनी त्यांचे मित्र राजू माहुलकर सागर कडलग यांच्या मदतीने पकडला। यावेळी विश्वस्त सत्यप्रिय शुक्ल, भाऊराव डगळे, रामदास डगळे, सुनील डगळे उपस्थित होते। अजगर पकडल्याची माहिती त्यांनी त्यांचे मार्गदर्शक नाशिकचे सर्पतज्ञ मनीष गोडबोले यांना कळून त्र्यंबकेश्वर वनविभागात नोंद करून मनीष गोडबोले यांच्या मार्गदर्शनात या अजगराला नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले। यावेळी नाशिकचे सर्परक्षक राकेश मराठे, राजू पठाण, नाशिकचे अनुभवी छायाचित्रकार विनोद गवई, वन्यजीव प्रेमी अनघा निमकर व त्यांची कन्या आणि पती समवेत उपस्थित होते।